So the next topic in our second unit, that is gearbox, steering gearbox, right? So there are different types of steering gearbox. So the types of steering gearbox, one by one we have get it. First, worm end roller, worm end sector, then cam end roller, cam end peg, then cam end turn lever, then screw and nut, recirculating ball type, then worm end ball, and last is rack and pinion steering gearbox, right? So these are the types of steering gearbox. First, worm end roller, worm end sector, cam end roller, cam end peg, cam end turn lever, screw and nut, recirculating ball type, worm end ball, then rack and pinion. These are the types of steering gearbox. Okay, next, first, worm end roller steering gearbox, right? So first we have to see that in this diagram, a steering shaft, okay, that steering shaft, right, this steering shaft, okay, and that steering shaft, in this steering shaft, a simple worm are connected, right, worm are connected, and that shaft is connected to the roller bearing, right, that is simple called as worm shaft, right, and the another shaft is known as a roller shaft, right. This shaft is connected to the your worm shaft, okay, that is with the help of that roller connected with the worm, right. So that's why that is called as the two gears are connected, right. One gear is named as worm and second gear is known as roller, right. So that is simple called as worm and roller steering gearbox, right. When you have steered, when तुमचं जे vehicle आहे, right, जेव्हा तुम्ही ती steer करणार, right, हा जो तुमचा steering shaft आहे, right, जेव्हा तुम्ही turn करणार, right, जेव्हा हे तुम्ही turn करणार तुमचं steering gearbox, right, तर काय होईल, हा जो worm आहे, right, हा worm पण काय होईल, फिरेल, right, हा worm फिरला की तुमचा जो roller आहे तो फिरेल, तुमचा जो roller फिरला तर तुमचा जो cross shaft आहे तो पण फिरेल, right, तर त्याच्याने तुमचं जे vehicle आहे ते काय होईल, मूव होईल, right, then worm end roller steering gear, right. So in this worm end roller gear have two teeth roller, right, which are fastened to the cross shaft called roller shaft and sector shaft, right. Je tumche don shaft ahe, right, tanna don je ahet shaft tanna teeth he fastened kele gele ahe, right, ani te doghi ekmekanna kay connected ahe, right. So that's why that is called ani te doghi je ahet, right, te doghi ekmekanna connected ahe, ta connected tumcha cross shaft la, right. So that is called a simple sector shaft or roller shaft, right. Then the threads of the worm gear are meshed with the roller shaft at the end of steering tube, right. When we have to see this diagram, the roller teeth or the roller worm teeth are connected to the with each other, right. Diagram of worm is greater at the end and reduced at the center, okay. When the worm shaft is turned by the steering tube, the roller will also be moved in an arc for rotating the roller shaft. The bearings are designed to resist both radial and end thrust used in Leyland and American passenger cars, right. This type of steering gearbox are connected in your Leyland vehicles and American passenger cars. Simple mechanism ahe baga ki yacha madhe tumcha jo worm shaft ahe, right, tala je threads ahet, right, ते त्याला आपण वॉर्म म्हणतो, आणि जो तुमचा रोलर शाफ्ट आहे, राईट, त्याला रोलर, राईट, जे थ्रेड्स आहेत त्याला आपण रोलर म्हणतो. तर हे दोघी वॉर्म अँड रोलर एकमेकांना कनेक्टेड आहे. जसं तुमचं स्टेअरिंग व्हील फिरेल तसं तुमचा जो स्टेअरिंग व्हीलला जो कनेक्टेड वॉर्म शाफ्ट आहे, राईट, तर वॉर्म शाफ्टमधला जो वॉर्म आहे तो रन होईल. तो झाला की जसं वॉर्म फिरेल तसंच रोलर त्याला काय, जसंच वॉर्म फिरेल तसंच तो रोलरला फिरेल. रोलर फिरला की तुमचा जो क्रॉस शाफ्ट आहे तो रन होईल, राईट. So this is a simple mechanism of steering gearbox, of worm end roller steering gearbox, right. Then next is worm end sector, right. Again simple type of steering gearbox. Tumhala diagram madhe disat ahe, right, ki ha tumcha jo steering gear shaft ahe to ahe, ha jo steering gear shaft ahe tala ka ahe
टीथ्स आहेत, राईट, त्याला आपण वॉर्म म्हणणार, राईट. देन ह्या वॉर्मला कनेक्टेड एक सेक्टर आहे, बघा हा एक टीथ प्रोफाईल आहे, राईट, त्याला आपण काय म्हणतो, सेक्टर, राईट. दिस सेक्टर आर कनेक्टेड युअर वॉर्म टीथ, राईट, त्या वॉर्म टीथला कनेक्टेड आहे. ओके, सो दिस आर द सिम्पल कन्स्ट्रक्शन ऑफ युअर वॉर्म एंड सेक्टर. वॉर्म एंड सेक्टर आर बेस्ड ऑन द प्रिन्सिपल ऑफ ट्रान्समिटिंग द मोशन फ्रॉम द स्टेरिंग ट्यूब अँड द पिट्समन आर्म, राईट. द वॉर्म इज अटॅच्ड विथ द इनर कॉलम, द वॉर्म इज अटॅच्ड विथ द इनर कॉलम ऑफ बेअरिंग ब्लॉक, राईट. द ब्लॉक इज कनेक्टेड टू द लेवल ऑफ प्लग अँड नॉर्मल गिअर ऑइल लुब्रिकेटिंग टू द स्टेअरिंग गिअर. बघा ना मागच्या डायग्राममध्ये तुम्हाला दिसतं आहे की हा जो फिलर प्लग आहे, राईट, या फिलर प्लग थ्रू तुम्ही या स्टेअरिंग गिअरबॉक्समध्ये तुमचं जे ऑइल आहे ते ऑइल फिलअप करू शकता. का सर? का? कारण की तुमचं जे वॉर्म आणि सेक्टर आहे त्याच्यामध्ये जे फ्रिक्शन प्रोड्यूस होणार ते ओव्हरकम करण्यासाठी. ओके, सो इन दिस द वॉर्म ॲट द एंड ऑफ स्टेअरिंग शाफ्ट मेशेस विथ द सेक्टर माउंटेड ऑन द सेक्टर शाफ्ट. वेन द स्टेअरिंग व्हील रोटेट्स देन द वॉर्म विल बी रोटेट्स, राईट. जसं तुमचा स्टेअरिंग व्हील रोटेट करेल तसं तुमचा वॉर्मला काय करेल, तो रोटेट करेल. ओके, अँड देन वॉर्म रोटेट झाला की तुमचा सेक्टर रोटेट करेल, तुमचं व्हेकल हे रोटेट होईल, राईट. सो दीज आर द सिम्पल वॉर्म अँड सेक्टर टाईप स्टेअरिंग गिअरबॉक्स. देन नेक्स्ट इज रॅक अँड पिनियन. ओके, द नेक्स्ट टाईप ऑफ गिअरबॉक्स इज रॅक अँड पिनियन. सिम्पल टाईप ऑफ स्टेअरिंग गिअरबॉक्स आहे. ओके, याच्यामध्ये बघा तुम्हाला काय एक स्टेअरिंग कॉलम दिसतो आहे, राईट. ह्या स्टेअरिंग कॉलममध्ये तुमचा एक स्टेअरिंग शाफ्ट आहे, हा ह्या शाफ्टला टीथ असतात, राईट. ओके, अँड तुमचा हा बघा तुम्हाला या डायग्राममध्ये दिसत आहे की हा जो शाफ्ट आहे याला कनेक्टेड इथं टीथ दिलेले आहे, राईट, आणि इथं तुमचा हा रॅक दिलेला आहे, राईट. हा रॅक आहे, राईट, दिस टाईप ऑफ रॅक. ओके, आणि ह्या रॅकला काय आहे, टीथ आहे. ह्या रॅकला काय आहे, टीथ आहे. तर हे जे टीथ आहे, राईट, हे टीथ तुमच्या जे शाफ्ट आहे स्टेअरिंग कॉलमचा जो स्टेअरिंग शाफ्टचा जो टीथ आहे, राईट, त्यांना ते कनेक्टेड आहे. सो वेन द स्टेअरिंग कॉलम, राईट, ऑर स्टेअरिंग शाफ्ट आर कनेक्टेड विथ द युअर रॅक, राईट, दॅट रॅक कनेक्टेड विथ युअर स्टेअरिंग शाफ्ट टीथ, राईट. सो वेन द स्टेअरिंग कॉलम आर मूव्ह, राईट, द स्टेअरिंग शाफ्ट आर मूव्ह, right, and the steering shaft are moved, the rack also move, and the rack are moved, then the tire rod joints are moved, and then your wheels are moving, right. So these are the simple construction of your rack and pinion. This type of steering gear is mainly used in cars having independent front suspension. The pinion is mounted at the end of the steering shaft. Jo tumcha steering shaft hai tacha end la tumcha पिनियन कनेक्टेड असतो. ॲट युनिव्हर्सल जॉईंट इज कनेक्टेड ॲट द बॉटम एंड ऑफ द स्टेअरिंग शाफ्ट टू माउंट द स्टेअरिंग बॉक्स सेंट्रली. द रॅक इज एंगेज विथ द पिनियन, राईट. द रॅक रेसिप्रोकेट्स साईड वे टू गिव्ह लॅटरल मुवमेंट ऑफ फ्रंट व्हील्स, राईट. स्प्रिंग पॅड्स कनेक्टेड विथ द रॅक रिड्यूस द बॅकलॅश बिटवीन द गिअर्स अँड गिअर टू मिनिमम, राईट. सो दॅट इज सिम्पल कन्स्ट्रक्शन ऑफ युअर रॅक अँड पिनियन. बघा जसं तुम्हाला डायग्राममध्ये सांगितलं होतं की जो तुमचा स्टेअरिंग शाफ्ट आहे त्याच्या एंडला एक युनिव्हर्सल जॉईंट असतो आणि त्याला टीथ असतं, आणि जो तुमचा रॅक आहे, राईट, जो हॉरिझेंटल, राईट, जो तुमचा हॉरिझेंटल शाफ्ट आहे त्याला टीथ्स आहेत, राईट, दॅट इज कॉल्ड ॲज रॅक, राईट. त्या रॅक तुमचा जो शाफ्टच्या एंडला जो युनिव्हर्सल जॉईंट आहे त्याला जे टीथ आहे, राईट. तर ते काय होतं की तुमचा जो रॅक आहे आणि जे ते टीथ कनेक्टेड आहे तर तो कसा लॅटरली हा काय करतो, मूव्ह करतो, राईट. आणि लॅटरली मूव्ह झाला की तुमचा जो व्हील आहे तो पण कसा होतो, ज्या डायरेक्शनला तो लॅटरली मूव्ह झाला तसं तुमचे व्हील काय होता, मूव्ह होतं, राईट. सो दॅट इज सिम्पल कन्स्ट्रक्शन ऑफ रॅक अँड पिनियन. देन नेक्स्ट टाईप ऑफ गिअरबॉक्स इज रिसर्क्युलेटिंग बॉल टाईप, राईट. सो यू हॅव टू सी दॅट इन दिस डायग्राम, राईट, अ स्टेअरिंग शाफ्ट, राईट, अ स्टेअरिंग शाफ्ट इज कनेक्टेड to your the steering shaft, right, is connected to your reciprocating ball type gearbox, right. तर याच्यामध्ये बघा तुम्हाला दिसत आहे की एक स्टेअरिंग शाफ्ट आहे आणि त्या स्टेअरिंग शाफ्टला काय म्हणतात, जे तुमचे टीथ आहे ते दिलेले आहे आणि त्या टीथमध्ये तुमचे जे रिसर्क्युलेटिंग बॉल टाईप जे आहेत, राईट, ते आहेत. ओके, तर हे काय करतं
की याच इथं काय असतं की हे मूव्ह होतं विथ द हेल्प ऑफ दिस, राईट. जसं तुम्ही स्टेअरिंग शाफ्ट फिरवलं तसं हे मूव्ह होतं, राईट. हे इकडनं इकडे जातं, हे इकडनं इकडे जातं, राईट. आणि हे जसं मूव्ह होतं तसं तुमचा सेक्टर गिअर काय तो मूव्ह होतो, राईट. इट कन्सिस्ट ऑफ ए वॉर्म ॲट द एंड ऑफ स्टेअरिंग रॉड, राईट. तुमचे जे वॉर्म आहे ते एक एंडला कनेक्टेड असतात. द बॉल्स रिड्युसेस द फ्रिक्शन ड्युरिंग द मूवमेंट ऑफ द नट ऑन द वॉर्म. द नट हॅज अ नंबर ऑफ टीथ ऑन आउटसाइड विच मेश विथ द टीथ ऑन अ वॉर्म्स व्हील सेक्टर यूज फॉर हेवी व्हेकल लाईक ट्रक्स बसेस एक्सेट्रा, राईट. सो दीज आर द सिम्पल कन्स्ट्रक्शन अँड वर्किंग ऑफ युअर रिसर्क्युलेटिंग बॉल टाईप स्टेअरिंग गिअरबॉक्स. देन वॉर्म अँड वॉर्म व्हील, राईट. यू हॅव टू सी दॅट इन दिस डायग्राम सिम्पल वॉर्म इज कनेक्टेड टू युअर वॉर्म व्हील. हे बघा डायग्राममध्ये तुम्हाला दिसत आहे की हे एक वॉर्म व्हील आहे, याला टीथ्स दिलेले आहेत, राईट. हे टीथ आहे, ओके, दिस टीथ. आणि एक काय तुमचा वॉर्म आहे तो कनेक्टेड आहे तुमच्या या वॉर्म सेक्टरला, आणि त्याला पण काय आहे वॉर्म कनेक्टेड आहे, राईट. तर काय होतं की जसं तुमचं स्टेअरिंग व्हील हे मूव्ह होतं, राईट. हे तुमचं स्टेअरिंग व्हील आहे जसं मूव्ह होईल, राईट, तसं तुमचा वॉर्म जो आहे तो मूव्ह होईल, राईट. आणि जसं तुमचा वॉर्म मूव्ह झाला तसा हा जो तुमचा वॉर्म व्हील आहे तो पण काय करतो मूव्ह होतो, राईट. आणि त्याप्रकारे तुमचं व्हेकल हे रन होतं. सो इन दिस डायग्राम वी हॅव टू सी दॅट वॉर्म व्हील इज कॅरीड इन बिअरिंग इन अ कास्ट आयन केस. वॉर्म व्हील इज कनेक्टेड टू अ ड्रॉप आर्म, राईट. द वॉर्म विच इज कीड ऑन द स्टेअरिंग शाफ्ट मेशेस विथ द वॉर्म व्हील, राईट. हा तुमचा जो स्टेअरिंग शाफ्ट आहे, राईट, त्याला वॉर्म कनेक्टेड आहे, आणि तो वॉर्मला तुमचा वॉर्म व्हील हा कनेक्टेड आहे. स्टेअरिंग व्हील इज माउंटेड ॲट द अपर एंड ऑफ द स्टेअरिंग शाफ्ट. वेन ड्रायव्हर रोटेट्स द स्टेअरिंग व्हील ड्रॉप आर्म मूव्स इन बॅकवर्ड ऑर फॉरवर्ड डायरेक्शन. दिस रिझल्ट्स इन द मोशन ऑफ द स्टब ॲक्सल, ओके. देन इन दिस टॉपिक वी हॅव डिस्कस, राईट. सो द नेक्स्ट टॉपिक वी हॅव डिस्कस इन नेक्स्ट लेक्चर, ओके.